माधवी हाय. आज एक तुगेल बापा मान व्हेरी युनिक हलवो केला ते कसल्याचे हलवो म्हूण लास्ट गेस करी सो रे टेस्ट कोण सांगतवा कशें जाला काय लाईक गेला. आता हाजे मेन इन्ग्रेडियंट कसा म्हूण सांगू जाता की तुका गेस करू जाता की कसल्याचे हलवो केला पालकाचे. करेक्ट हाय. आवाजी पालकाचा हलवो करता. पालक धुवून असं पुरकोन शिंदून घेता. काय नाही तूप घाला. गरकडे केलेले गायची तूप घाला आणि तुम्ही तरी तूपून जाता. तूपून द्या जाता. आता पालक शिंदील घालता. पालक हलवो आज ते ऐकनी पळे न्ही कशी जावच्या पुरो जाल्यार लायक जातलो. ट्राय. पयली साखर येला पिठी घाल्यात कसं छान जायना ना ते राखतं म्हणून सांग म्हाका. दिल्ली सायडाची कॅरेट हलवो ते कॅरेट हलवो पालक हलवो तर मग भाजून घेते यांचं तुपांत. दाखवून करता. आज देंड घालू ना खाली पडलं ते घाल्यार कोट जाता म्हाका. या पालक समा शिजला म्हणून कशी कळतं चिम्मी जावन पडगो हें जाल्यार कलरही चेंज जातो ना. तुका पण बरें पडटलें.
साखर घालता. येळा पिठी घालता. आम्ही झालो तूप साळा पडा. आता बादाम बनी पिस्ता गार्निश करता. पालक हलवा रेडी जाला. तुम्ही बी ट्राय करायची. व्हेरी इझी आणि ऊन इन्ग्रेडियंट्स घालून रेसिपी आहे. गेस्टाक आणि सर्व केल्यार तांकां इन्ग्रेडियंट गेस करूंकय जायना. टेस्ट बिलकुल कळना की हे पालक घालून हलवो केला म्हणून. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करायची, या व्हिडिओवर कमेंट करायची, सबस्क्राईब कर नाही नातल्यारी सबस्क्राईब करायची. थँक्यू.